कोणतीच मुलं हे करत नाहीत ना, म्हणून मुलं सिंगल आहेत. म्हणजे ह्यांना एखादी मुलगी बोलायला जरी लागली तरी ह्यांना समजत नाही की ह्यांना कसं बोलायचं, तिला कसं एंगेजिंग ठेवायचं, तिचा इंटरेस्ट कसा वाढवायचा. हे यांना काहीतरी फुद्दूसारखे बोलतात आणि मुली काय म्हणतात माहिती, अरे फट्टू होता तो. फट्टू बनायचंय का, एक तर गोष्ट करा, तेवढेच व्हॉइस नोट टाकायला सुरू करा. भाई पोरी पिघळतात तिथं, कोणती का मुलगी असणार, किती का सख्त लोंडी असणार, ती तिथं पिघळणार. आता मला की माझा आवाज तर भसाडा आहे, तुम्हाला तुमचा आवाज नाही ऐकायचा आहे, तुमचा आवाज समोरच्याला ऐकायचा आहे. आणि मुलींना आवाज आवडतो, कसा का असणार तुमचा आवडतो, ठीक आहे. एक व्हॉइस नोट म्हणजे तुम्ही तिच्या दिवसभर डोक्यामध्ये रेडिओ सारखी वाजाल. आता टाकायला सुरू करा, कळलं ना, जा आधी टाका.